नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला ड्राय फ्रूटचे लाडू बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, खारीक 2 वाट्या घेतलेले आहेत। खारीक फोडून घेतलेली, असे बी काढून टाकायचं। त्याच्यावरचं तोंड वगैरे जर काय घाण असेल तर साफ करून काढायचं। तर 2 वाट्या झालेले आहेत। एक मूठभर बदाम घेतलेले आहेत। एक मूठ भरून काजू घेतलेले आहेत आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत। मी पिस्ता घेतलेला आहे बघा, अखंड पिस्ता आहे। तो पण 1 मूठपेक्षा जास्त आहे। मनुके घेतलेले आहेत, ते पण तेवढेच आहेत, 1 मूठभर आहेत। मगज घेतले, जास्त घेतलेले बघा, अर्धी वाटी मगज घेतलेला आहे। 1 वाटी खोबरं घेतले खिसून, मी मोठ्या आकाराची वाटी होती, खिसून घेतलेली आहे। आता त्याच्यासाठी बघा आपल्याला काय लागणार आहे। हा सेंद्रिय गूळ आहे, अर्धी वाटीपेक्षा जास्त आहे। आणि हा आपला दुसरा साधा गूळ आहे, तो पण अर्धी वाटी आहे। म्हणजे हे दोन्ही मिळून तुम्हाला 1.5 वाटी गूळ ह्याला लागणार आहे। ह्याच्यामध्ये वेलची, जायफळ पूड 1 चमचा साखर टाकून मी कुटून घेतलेली आहे। कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये हा पिस्ता, बदाम आपल्याला भाजून घ्यायचे। ती मीडियम गॅसवर एकसारखं भाजून झालेलं आहे बघा। 5 मिनिटं एकसारखं मीडियम गॅसवर भाजलेलं आहे, कारण की हे कुरकुरीत झालं पाहिजे, म्हणजे लाडू आपले खराब होणार नाहीत। जर तुम्हाला हे जे तुकडे करून घ्यायचे असले तर तुकडे करून घ्यायचे। मी हे जे आता भाजल्याच्या नंतर मी हे जे तुकडे करून घेणार आहे। आता हे मी काढून घेते। त्याच कढईमध्ये आपल्याला हे मगज आणि काजू हे पण आपल्याला भाजून घ्यायचे। ते कुरकुरापणा आल्यासारखं तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत। भाजलेले आहेत, आता काढून घेऊया। जास्त लाल वगैरे करू नका, लाल जर झाले तर कडवट लागतात। त्यामुळे हलकेसे भाजले, कडक झाल्यागत वाटले की काढून घ्यायचे। तर हे मी काढून घेते। आता ह्याच कढईमध्ये आपल्याला ही खारीक टाकायची आहे। 2 वाट्या खारीक आहे, 250 ग्रॅम खारीक आहे बघा, ही म्हणजे पावशर। आता हे पण आपण 1 मिनिट ते 2 मिनिट एकसारखं मीडियम गॅसवर भाजून घेऊया। 5 ते 7 मिनिट झालेत बघा, हे मी गरम करून घेतलेले, असे हलवून हलवून एकदम मस्त अशी गरम झालेली आहे बघा। अशी गरम फक्त करायची, नाहीतर बारीक केल्यावर जरी तुम्ही भाजली तरी पण चालेल। आता हे पण आपण काढून घेऊया। आता ह्याच कढईमध्ये आपल्याला हे खोबरं पण भाजून घ्यायचे आहे। खोबरं आपल्याला जास्त लाल वगैरे करायचं नाही, जळून द्यायचं नाही। मीडियम गॅसवर एकसारखं असं हलवायचं, म्हणजे चांगलं भाजलं जातं। अशा पद्धतीत बघा एकसारखं हलवून भाजून घ्यायचे। एकदम लाल पण करायचं नाही आणि जळून पण द्यायचं नाही। आता हे पण मी काढून घेते। चॉपरमध्ये मी बदाम आणि पिस्ता बघा बारीक केला। एकदम आपल्याला जास्त पीठ असं करायचं नाहीये, त्याचं 4-4, 5-5 भाग झालेत बघा, अशा पद्धतीत केलेलं आहे। आता हे मी ह्याला काय आपल्याला बारीक करायचं नाहीये। थोडं जर फिरवायचं असलं तर फिरवायचं, नाहीतर नाही फिरवलं तरी चालते। आता हे काढून घेते मी। आता मी ह्याच भांड्यामध्ये हे पण बारीक करणार आहे। तुम्ही हे सगळं मिक्सरला बारीक केलं तरी चालेल, तुमच्याकडे असं नाही की चॉपर असला तर तुम्ही त्याच्यात बारीक करा। तर मी हे बारीक करून घेते। खोबरं पण बघा बारीक केले मी। अशा पद्धतीत कलर आला पाहिजे बघा, म्हणजे आपले जे लाडू आहेत का नाही ते खराब होत नाही, ते किती पण दिवस राहिले तर। आता हे जे आहे ना मगज आणि ते जे आहे ना काजू, ते पण आपण थोडेसे फिरवून घेऊया। अर्धे तसेच ठेवूया, म्हणजे ते काय होईल माहिती आहे का, दाताला खाताना लागले की नाही की छान लागतात असं। आणि एकदम बघा किती कुरकुरीत झालेत बघा, आवाज येतो असा। कुरकुरीत झाले पाहिजे असे भाजायचे। जास्त जर भाजले ना लाल वगैरे तर कडवट होतात, हे लक्षात ठेवा। कोणतं पण आपण जे बदाम काजू जे जास्त नाहीत भाजायचे, कमी भाजायचे बघा। असे बारीक झालेले, ते एका ह्याचे 2-2, 3-3 तुकडे झाले, एवढं बारीक केले। आणि अर्धा आपण असं ठेवलेलं आहे। खारीक आता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायची। खारीक पण बघा मी बारीक करून घेतलेली आहे। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आता ही गूळ टाकून घेऊया। मी तुम्हाला 2 कलरचा गूळ दाखवलाय, कारण खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या, हा गूळ कुठे भेटला। सगळीकडे भेटतो गूळ, त्यामुळे हा तुम्हाला लागते। हा घेतला तरी चालेल, हा घेतला तरी चालेल, तुम्हाला जो भेटतोय तो घ्या। पण 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे तुम्हाला। आता हा आपल्याला फक्त पागळून घ्यायचा आहे। गूळ बघा आपला वितळलेला आहे। असा फेस आला की गॅस एकदम बारीक करायचा, अशा पद्धतीत असतो। आपल्याला काय त्याचं एक तार वगैरे करायचं नाही। ह्याच्यात वेलची, जायफळ पूड टाकायची आणि हलवून घ्यायचं। मिक्स केलं म्हणजे सगळीकडे होतं, त्यामुळे मिक्स करायचं। आता ह्याच्यामध्ये हे जे आपण सगळं बारीक केलं होतं हे सगळं टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया। हे असं भरभर बघा मिक्स करायचं। आणि जेवढा मी तुम्हाला प्रमाण सांगितले ना, एकदम त्याच्यामध्ये मस्त असे होतात, महिनाभर टिकतात। फक्त हे बदाम काजू चांगले भाजा तुम्ही, बघा किती मस्त झालंय मिक्स। फक्त गरम गरम मध्येच तुम्ही मिक्स करायचे, ह्याला थंड होऊन द्यायचं नाही बघा। एकदम छान मिक्स झालेलं आहे। आता ही कढई मी खाली उतरून घेते। कढई मी खाली ठेवलेली आहे आणि त्याच्यावर बघा हे तडका पॅन ठेवलेला आहे। त्याच्यामध्ये मी ह्या चमच्याच्या मापानं 2.5 चमचे तूप टाकलेलं आहे। आणि गॅस आता मी हे बारीक आहे थोडा मीडियम करते, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे मनुके आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। तूप बघा गरम झालेलं आहे चांगलं, त्याच्यामध्ये हे आपण मनुके टाकून घेऊया आणि चमच्यानं हलवायचे। असे हलकेसे असे फुगायला लागले की नाही की काढून घ्यायचे लगेच आपण बघा। असे फुगायला लागलेले आहेत ते, तर गॅस बंद करते आणि हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया। जास्त आपल्याला असे लाल वगैरे करायचे नाहीये, त्याला जरा साधारणसे फुगले की बंद करायचं। हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया बघा। असं मस्त असं मिक्स झालेलं आहे। ह्याच्यामध्ये तुमच्याकडे अजून जर काय असेल अक्रोड वगैरे ते पण टाकायचे। जेवढं तुमच्याकडे काय वस्तू असतील ना तेवढ्या टाका तुम्ही, तेवढाच गूळ तुम्हाला बास होईल। त्यापेक्षा गूळ जास्त टाकू नका, कमी गुळात आणि एकदम छान आणि सोपी रेसिपी बघितली की लाईक आणि
कमेंट करत जा. हल्ली ना कुणी लाईक पण करत नाहीत आणि कमेंट पण करत नाहीत, कारण की मी पुष्कळ रेसिपी दाखवते. एक रोजच्या डेली रेसिपी आहेत माझ्या दोन्ही चॅनलवर. आता आपण ही बांधायला घेऊया. आणि हे बघा गरमच बांधायचे, गार नाही बांधायचं. तुम्ही जर थंड झाल्यावर जर बांधाल का नाही तर त्याचा गोळा होईल. बघा लय दाबायला ताकद लागत नाही, काय नाही. छोटे छोटे केले ना तर मुलांसाठी सगळ्यांसाठी हे चांगले आहेत. आता उपासाला तर एकदम उत्तम आहेत. खिचडी खाण्यापेक्षा हे खाण्यापेक्षा जर असे जरी 2 खाल्ले तरी पुष्कळ होतात. बघा किती मस्त असा लाडू झालेला आहे. मी अशा पद्धतीने सगळे लाडू बनवून घेते. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.